मानवी बागुल नाव आहे पेशंटचं. साधारण जानेवारी महिन्यात निमोनिया झाला होता. त्यानंतर कंटिन्यू तो आजारी पडायचा. 10-12 दिवसात 15 दिवसात सर्दी खोकला, नेबुलायझेशनची गरज पडायची त्याला. औषधांशिवाय बरा व्हायचाच नाही. त्यानंतर इकडे तुमचे हे तुम्हाला दाखवून ट्रीटमेंट सुरू केली तर आता म्हणजे फक्त तापाच्या औषधा व्यतिरिक्त दुसरी द्यायची गरज नाही पडली. सर्दी ऑटोमॅटिक तिसऱ्या दिवशी कमी झाली औषधांनी.